नमस्कार, अप्रतिम न्यूजमध्ये आपलं स्वागत। कोल्हापूर उत्तर विधानसभा पोटनिवडणुकीवरून महाविकास आघाडीत नाराजी नाट्य रंगल्याचे चित्र आहे। शिवसेनेचे बडे नेते आणि माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केल्यामुळे राजकीय वातावरण तापले आहे। त्यामुळे क्षीरसागर यांना आता थेट मातोश्रीवरून बोलवण्यात आले आहे। उत्तर मतदारसंघ काँग्रेसला दिल्याने नाराज असलेल्या राजेश क्षीरसागर यांची पक्षाने दखल घेतली आहे। त्यांना तातडीने आज मुंबईत बोलावून घेण्यात आले आहे। त्यांच्यासोबत जिल्ह्यातील शिवसेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांनाही बोलवण्यात आले आहे। राजेश क्षीरसागर यांनी महाविकास आघाडीसोबत आपण असल्याचे म्हटले आहे, मात्र त्यांची नाराजी लपून राहिलेली नाही। त्यामुळे क्षीरसागर यांची नाराजी आता थेट पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच दूर करणार असून या बैठकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे। विशेष म्हणजे कोल्हापूर उत्तर विधानसभेचे आमदार चंद्रकांत जाधव यांचे गेल्या वर्षी निधन झालं। त्यामुळे कोल्हापूर उत्तरची जागा ही गेल्या वर्षभरापासून रिक्त आहे। आता या जागेसाठी पोटनिवडणूक होत आहे। राज्य निवडणूक आयोगाकडून पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर लगेच राजेश क्षीरसागर यांनी निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याचा निर्धार केला होता। पण शिवसेनेच्या वरिष्ठांनी कोल्हापूर उत्तरची जागा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेससाठी सोडली। त्यामुळे राजेश क्षीरसागर नाराज झाले होते। विशेष म्हणजे ते गेल्या 2 दिवसापासून नॉट रिचेबल होते। त्यानंतर रविवारी कोल्हापुरात महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमातही ते गैरहजर राहिले, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले होते। त्यानंतर रविवारी सायंकाळी राजेश क्षीरसागर यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं। क्षीरसागर यांच्या घराबाहेर हजारो कार्यकर्ते जमा झाले। त्यांनी भगवे झेंडे हातात घेऊन घोषणाबाजी केली। त्यामुळे राजेश क्षीरसागर यांच्या मनात नेमकं काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे। आता थेट मातोश्रीवर निमंत्रण आले आहे, त्यामुळे वाद मिटण्याची चिन्हे आहेत। अप्रतिम न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा।